students. Let me join. गुड इव्हिनिंग स्टुडंट्स. माझा आवाज येतोय का मला सांगा, म्हणजे आपली गाडी स्टार्ट करायला. गुड इव्हिनिंग स्टुडंट्स. माझा आवाज येतोय का मला सांगा, म्हणजे आपली गाडी स्टार्ट करायला. येस, येतोय. ओके ओके ओके. So we will start from gravitation. Gravitation. त्याच्यामध्ये तुम्हाला केपलर्स लॉज ऑफ मोशन, केपलर्स लॉज ऑफ प्लॅनेटरी मोशन याच्यावरती क्वेश्चन विचारणार आहेत. केपलर्स लॉज ऑफ प्लॅनेटरी मोशन. आता केपलरचे 3 लॉज आहेत. लॉ ऑफ ऑर्बिट, लॉ ऑफ एरियाज, लॉ ऑफ ऑर्बिट, लॉ ऑफ एरियाज अँड लॉ ऑफ पिरियड्स. ओके, law of periods. Okay, so first point is Kepler's law. Law of orbit. The first law is law of orbit. Law of orbit. What is the law of orbit? आता बघा, केपलरनी काय सांगितलं की हे जे सगळे प्लॅनेट्स आहेत हे सनच्या भोवती रोटेट होतात. हे सनच्या भोवती रोटेट होतात. ऑल प्लॅनेट्स मूव्ह इन इलिप्टिकल ऑर्बिट. ऑल प्लॅनेट्स मूव्ह इन इलिप्टिकल ऑर्बिट अराउंड द सन विथ द सन ॲट वन ऑफ द फोसाय ऑफ द इलिप्स. सो ऑल प्लॅनेट्स, कोण हो? प्लॅनेट्स. इथे म्हटलंय ना केपलर्स लॉज ऑफ प्लॅनेटरी मोशन. सो ऑल प्लॅनेट्स, प्लांट नाही प्लॅनेट्स, ऑल प्लॅनेट्स आर मूव्हिंग. आता प्लॅनेट्स जे आहेत ते कोणाच्या भोवती मूव्ह होतात? ऑल प्लॅनेट्स आर मूव्हिंग अराउंड द सन. ते सनच्या भोवती मूव्ह होतात. ऑल द प्लॅनेट्स आर मूव्हिंग अराउंड द सन इन व्हेरी इम्पॉर्टंट इलिप्टिकल ऑर्बिट. ते इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरतात. दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो ऑल प्लॅनेट्स आर मूव्हिंग अराउंड द सन इन इलिप्टिकल ऑर्बिट. मग आता सन कुठे असतो? विथ द सन सिच्युएटेड at one of the foci, with the sun situated at one of the foci, of the ellipse. बघा, सगळे जे प्लॅनेट्स आहे, ऑल द प्लॅनेट्स आर मूव्हिंग अराउंड द सन इन इलिप्टिकल ऑर्बिट. आणि सन कुठं सिच्युएट झाला आहे? तर फोसायला झाला आहे. कुठे झाला आहे? फोसायला. बघा, हे इलिप्स आहे, त्याचा हा व्हर्टिकल ॲक्सिस आहे, हॉरिझॉन्टल ॲक्सिस आहे. आणि या ठिकाणी 2 फोकस असतात. मग त्या 2 फोकसपैकी एका फोकसला हा सन बसलेला असतो. ओके, पहिल्यांदा सगळ्यांना कळला लॉ ऑफ ऑर्बिट कळला. ओके, जास्त लिहिण्याची गरज नाही, एवढं सफिशियंट आहे. इथं लिहायचं सन, संपला, लॉ संपला. हे चित्र काढायचं आहे बरं का, हे चित्र काढायचं आहे. नेक्स्ट इज लॉ ऑफ एरियाज. सगळ्यांना समजलं?
बघा लॉ ऑफ एरियाज. नेक्स्ट इज लॉ ऑफ एरियाज. लॉ ऑफ एरियाज. आता परत एकदा मी काय करतो, पहिली डायग्रॅम काढतो म्हणजे तुम्हाला समजेल. हे इलिप्स आहे आणि हा फोकस आहे आणि हा पण काय फोकस आहे, हा पण फोकस आहे. ओके बघा आता या फोकसपासून तर या पी पासून पी डॅश पर्यंत जर मी लाईन ड्रॉ केली, इथं एक प्लॅनेट आहे आणि इथं प्लॅनेटची दुसरी पोझिशन आहे, पी पासून पी डॅश पर्यंत गेला. सो दिस प्लॅनेट स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल टाईम. स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल टाईम म्हणजे कसं, समजा तो आता इथे गेला तर परत हा स्वीप झाला, स्वीप झाडून काढल्यासारखा. स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल टाईम. द लाईन दॅट जॉईन्स, द लाईन, दिस इज द लाईन, द लाईन दॅट जॉईन, the line that join, the line that join, the line that join, the line that join sun and planet, the line that joins the planet and the sun sweeps equal areas. बघा हा एक एरिया आहे माझा, आहे का नाही. sweeps equal areas in equal time. the line बघा काय म्हटलंय, the line that joins, the line that joins sun and the planets sweeps equal areas in equal time. Sweeps equal areas in equal time. That is called as law of areas. त्याला म्हणायचं law of areas. ओके, law of areas. आता त्याचं डेरिव्हेशन वगैरे करायची काही गरज नाही. नेक्स्ट इज लॉ ऑफ पिरियड. सगळ्यात सोपा लॉ ऑफ पिरियड. लॉ ऑफ पिरियड बघा हा लॉ कसा लक्ष ठेवला आहे, हा लॉ महत्वाचा आहे. द लाईन असं बघा डायग्रामवर लक्ष ठेवा. द लाईन दॅट जॉईन्स सन अँड प्लॅनेट्स स्वीप्स इक्वल एरिया. स्वीप्स म्हणजे झाडून काढणे, बघा झाडू. स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल टाईम. लॉ ऑफ पिरियड. आता लॉ ऑफ पिरियडमध्ये पहिल्यांदा इथं फॉर्म्युला बघा, टी स्क्वेअर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब. व्हॉट इज टी पिरियड, कोणाचा, प्लॅनेटचा. काय आहे, डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द. आर म्हणजे काय, आर म्हणजे काय, आर म्हणजे काय, आर म्हणजे सेमी मेजर ॲक्सिस. हे जे आहे म्हणजे आपण इथं जे इलिप्स घेतला, या इलिप्समध्ये हा फोकस आहे, हा फोकस आहे. मग हे जे डिस्टन्स आहे याला मी म्हणणार आहे सेमी मेजर ॲक्सिस. याला म्हणायचं सेमी मेजर ॲक्सिस. इट इज कॉल्ड ॲज सेमी मेजर ॲक्सिस. बघा द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ ए प्लॅनेट, the square of period of a planet, the square of period of a planet is directly proportional, is directly proportional, is directly proportional to the cube of, to the cube of, to the cube of semi major axis, is directly proportional to the cube of semi major axis of the ellipse, of the ellipse traced by the planet, traced by the planet. The square of period, कोणाचा पिरियड, प्लॅनेटचा. कसा, डायरेक्टली प्रोपोर्शनल. कोणाला, क्यूब. क्यूब ऑफ व्हॉट, सेमी मेजर ॲक्सिस ऑफ द इलिप्स ट्रेस्ड बाय द प्लॅनेट. समजले तीनही लॉ, सगळ्यांना समजले. पहिल्या लॉमध्ये काय आहे की सगळे प्लॅनेट जे आहेत ते सनच्या भोवती इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरतात आणि सन मात्र कुठं असतो तर फोकसला बसलेला असतो. त्याच्यानंतर असं म्हणलं की लाईन जी आहे, द लाईन जॉईनिंग सन अँड द प्लॅनेट स्वीप्स इक्वल एरियाज इन इक्वल टाईम. नेक्स्ट इज लॉ ऑफ पिरियड. लॉ ऑफ पिरियड, द स्क्वेअर ऑफ पिरियड ऑफ अ प्लॅनेट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द क्यूब ऑफ सेमी मेजर ॲक्सिस ऑफ द इलिप्स ट्रेस्ड बाय द प्लॅनेट. ओके, सगळ्यांना समजलं, ठीक. आता त्याच्या खाली एक प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम फार महत्त्वाचा आहे, म्हणजे नीटसाठी महत्त्वाचा आहे, CET साठी महत्त्वाचा आहे आणि तुमच्या उद्याच्या
MCQ साठी सुद्धा महत्त्वाचा आहे बघा. सॉल्व एक्झाम्पल 5.1. what would be the average duration of the year? what would be the average duration of the year if the distance between the sun and earth becomes, बघा पहिलं विचारलंय थ्राईस की डिस्टन्स थ्राईस झालं म्हणजे R2 इक्वल टू 3R1 आणि नंतर विचारले R2 इक्वल टू 2R1. बघा आता याचे जे आन्सर्स येणार आहे ते आन्सर्स आपण डायरेक्ट मगअप करणार आहे, पाठ करणार आहे. ओके बघा समजा तिथे काय आलं T² इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू R3. मग T2 बाय T1 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू R2 बाय R1 ब्रॅकेट स्क्वेअर. सो T2 बाय T1 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू R2 किती आहे 3R1 बाय R1 चा स्क्वेअर. सो T2 बाय T1 ब्रॅकेट स्क्वेअर इक्वल टू 3 चा स्क्वेअर आला, सॉरी 3 चा क्यूब. मग T2 बाय T1 ब्रॅकेट स्क्वेअर 3 चा क्यूब किती आला 3 चा क्यूब किती आला 3 त्रिक 9 9 त्रिक 27 27 बरोबर. मग आता T2 बाय T1 किती येणार √27. सो T2 इक्वल टू √9 इंटू 3 इंटू T1. मग T2 इक्वल टू किती आला 3√3 T1. मग T2 किती आला 3 इंटू 365 इंटू √3. सो T2 इक्वल टू किती आला बघा, याचा गुणाकार केला 3 टाइम्स असल्यानंतर 1897 डेज. लक्षात ठेवायला सोपं आहे, जर तिप्पट झाली तर डिस्टन्स तिप्पट झालं तर 1857 नाहीत, 1857चा उठाव होता त्याच्याऐवजी 1897 आहे का नाही, 57च्या ऐवजी 97 आहे. ओके 1897 आणि लक्षात ठेवायला सोपं आहे, ज्यात 7 पण आहे 8 पण आहे 9 पण आहे, मग 1897. आता इकडे बघा आता काय झालं डिस्टन्स डबल झालं. सो T2² इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू R3. सो T2 बाय T1 स्क्वेअर इक्वल टू R2 बाय R1 चा क्यूब. मग R2 किती आहे ट्वाईस R1 बाय R1 चा क्यूब. मग इथं आला 2 चा क्यूब, मग 2 चा क्यूब आला 8. सो T2 बाय T1 स्क्वेअर इक्वल टू 8. मग T2 बाय T1 इक्वल टू काय येणार 8 रेज टू 1/2. 8 रेज टू 1/2 लक्षात ठेवायचं कायम. सो T2 बाय T1 इक्वल टू 4 इंटू 2 रेज टू 1/2. सो T2 बाय T1 इक्वल टू 2√2. मग T2 इक्वल टू 2√2 इंटू 365 डेज. कारण की इनिशियल पीरियड हा T1 जो आहे तो इनिशियल पीरियड आहे, मग इनिशियल पीरियड किती आहे 365 डेज. मग 365 डेज घेतलं, मग याचं उत्तर माझं पाठ आहे 10-32 डेज. समजलं. जर ट्रिपल केलं तर 1897 होतं आणि डबल केलं तर 10-32 होतं. ओके समजलं का सांगा. ओके सर √2 कुठे गेला, कसला √2 हे गुणाकार केला मी यांचा.
2√2 365 डेज 365 गुणिले 2 गुणिले √2 केलं. √2ची व्हॅल्यू 1.414 घेतली. √2ची व्हॅल्यू 1.414 घेतली. अरे एकत्र करून घेतलं ते बाळा. 2 × 365 × 1.414 याची व्हॅल्यू टाकली. चलो नेक्स्ट बघा. न्यूटन्स लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन. न्यूटन्स लॉ. आता न्यूटन्स लॉ तुमचा पाठ आहे का नाही. बघा इथे एक पार्टिकल असतं, इथे एक पार्टिकल असतं. या पार्टिकलचं मास m1 असतं, याचं पार्टिकलचं मास m2 असतं. याचं मास m असतं, याचं मास कॅपिटल M असतं. या दोघांमधलं डिस्टन्स r असतं. या दोघांमधलं डिस्टन्स काय असतं? r. मग मी काय म्हटलंय, मी नाही त्या न्यूटननी काय म्हटलंय, एव्हरी पार्टिकल ऑफ अ मॅटर अट्रॅक्ट्स एव्हरी अदर पार्टिकल ऑफ अ मॅटर. एव्हरी पार्टिकल ऑफ अ मॅटर अट्रॅक्ट्स एव्हरी अदर पार्टिकल ऑफ अ मॅटर विथ अ फोर्स. with a force. This force is directly proportional to product of their masses and inversely proportional to the square of the distance between them. मग F equal to काय आलं? GM upon R square. बघा every particle of a matter, this is the first particle. So every particle of a matter attracts. Every particle of a matter attracts. Every particle of a matter attracts every other particle of a matter with a force which is directly proportional to product of their masses and inversely proportional to the square of the distance between them. Okay. आता त्यांनी काय केलं, F equal to GM upon R square घेतलं. बरोबर. Capital M is the mass of earth. Capital M is the mass of earth. Small m is the mass of object. Small m is the mass of object. R is the distance between them. त्या दोघांमधलं डिस्टन्स. आणि F is the force of attraction. And F is the force of attraction. Okay, F is the force of attraction. F is the force of attraction. मग हा फॉर्म्युला आपला व्हेरी सिंपल फॉर्म्युला. F equal to GM upon R square. आता एक्झाम्पल 5.5 बघा. पेज नंबर 85. पेज 85. पेज नंबर 85. पेज नंबर 85. एक्झाम्पल 5.5. एक्झाम्पल 5.5 काय म्हटले, कॅल्क्युलेट द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन द सरफेस ऑफ मून. ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी काढा मूनवर. मूनवर ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी किती विचारलंय. कॅल्क्युलेट द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी ऑन द सरफेस ऑफ मून. इफ मास ऑफ द मून काय म्हटलंय, मास ऑफ द मून. मास ऑफ द मून. सो मास ऑफ द मून. मास ऑफ द मून. If the mass of the moon, calculate the acceleration due to gravity on the surface of moon. If mass of the moon is 1/80, mass of the moon is 1/80 mass of the earth, mass of the earth, and diameter of the moon, diameter of the moon, and diameter of the moon is 1/4 times diameter of earth. Diameter of the moon is 1/4 diameter of the earth. तर त्यांनी विचारले what is the value of g, what is the acceleration due to gravity on the surface of earth. त्यापूर्वी मला तुम्हाला एक इंटर कन्व्हर्जन शिकवायचं राहिलं. बघा F equal to काय आलं, GM upon R square. बट F equal to mg असते, वेट असते, वेट असते बरोबर. F equal to mg असते. समजा ही अर्थ आहे, ही काय आहे अर्थ, आणि या अर्थवरती ऑब्जेक्ट बसला आहे. हा ऑब्जेक्ट आहे, दिस इज द ऑब्जेक्ट, दिस इज द ऑब्जेक्ट, दिस इज द ऑब्जेक्ट अँड दिस इज द अर्थ. ही अर्थ आहे. मग या दोघांमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं, या दोघांमध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं. मग तो फोर्स किती असतो, इट इज इक्वल टू वेट ऑफ ऑब्जेक्ट, वेट ऑफ ऑब्जेक्ट, वेट ऑफ ऑब्जेक्ट. मग जर मी mg टाकला तर काय होणार, GM अपॉन R स्क्वेअर. यमला यम कॅन्सल, सो स्मॉल g इक्वल टू GM अपॉन R स्क्वेअर. सो स्मॉल g इक्वल टू GM अपॉन R स्क्वेअर. मग बघा
स्मॉल जीचा फॉर्म्युला काय आला, स्मॉल जी इक्वल टू जी एम अपॉन स्मॉल जी इक्वल टू जी एम अपॉन आर स्क्वेअर. स्मॉल जी इक्वल टू जी एम अपॉन आर स्क्वेअर. ओके, वी वॉन्ट जी ऑन मून. आपल्याला जी ऑन मून पाहिजे. मग जी ऑफ मून डिवायडेड बाय जी ऑफ अर्थ. जी ऑफ मून डिवायडेड बाय जी ऑफ अर्थ. सो जी ऑफ मून काय आहे सांगा, जी एम अपॉन आर स्क्वेअर. पण हे सगळं कोणाचं हो, मूनचं. या ठिकाणी मून, इथं मून. डिवायडेड बाय जी ऑफ अर्थ. सो जी इंटू मास ऑफ अर्थ अपॉन आर ई ऑफ अर्थ. ओके, वी वॉन्ट जी ऑन अर्थ. सो जी ऑन मून अपॉन जी ऑन अर्थ. काय झालं, या ठिकाणी कॅपिटल जीला कॅपिटल जी कॅन्सल झाला, बरोबर. मग इथे काय म्हटलंय बघा, मास ऑफ मून अपॉन मास ऑफ अर्थ. हे किती आलं, 1/80. हा आर ई वरती गेला. हे बघा, डायमीटर ऑफ मून म्हणजेच रेशो असणार रेडियस ऑफ मून टू द रेडियस ऑफ अर्थ. म्हणजे रेडियस ऑफ अर्थ टू द रेडियस ऑफ मून. रेडियस ऑफ अर्थ वरती गेली. सो आर ई स्क्वेअर बाय आर एम स्क्वेअर. सो 1/80 आर ई बाय आर एम. इकडे 4 येणार. सो 4 स्क्वेअर. सो 16/80. 16×85. सो 1/5. सो 1/5 आलं. सो जी ऑफ मून इक्वल टू 1/5 जी ऑफ अर्थ. सो आन्सर इज 1/5. आता त्याची व्हॅल्यू टाका, 9.8 अपॉन 5 हे आपल्याला माहिती आहे. सो 1.96 मीटर पर सेकंड स्क्वेअर. सगळे प्रॉब्लेम याच पद्धतीने असतात. तुम्हाला 5.6 इझिली सुटेल. 5.6 इझिली सुटेल. चला, समजलं का मला सांगा जरा. समजलं का सांगा. ओके, चलो. आता ते 2 महत्त्वाचे क्वेश्चन घ्यायचे जे तुमच्या कॉलेजनी सांगितलंय की ते महत्त्वाचे आहेत, असं कॉलेजनी सांगितलं. बघा, व्हेरिएशन in G due to altitude or H. ओके, बघ काय म्हणायचं, कन्सिडर ए बॉडी ऑफ मास यम. बघा, पहिली अर्थ घेतली पाहिजे. पहिली आपण अर्थ ड्रॉ करू.
सो दिस इज द अर्थ. ही अर्थ आहे बरोबर. त्याच्या आतमध्ये आता हे एक्झॅक्ट येणार नाही त्यामुळे मी याला काढून टाकतो. बघा दिस इज द अर्थ, दिस इज द अर्थ, दिस इज द अर्थ. नाव this is the center of earth. So this capital R is the radius of earth. Capital R is the radius of earth. Now the object is at height h. ऑब्जेक्ट जो आहे तो h एवढ्या हाईट वरती आहे. मग हे दोघांचं मिळून डिस्टन्स किती आलं? r प्लस h. दोघांचं मिळून डिस्टन्स आलं r प्लस h. ओके. हा जो ऑब्जेक्ट आहे, हा जो ऑब्जेक्ट आहे त्या ऑब्जेक्टचं मास m आहे आणि अर्थचं मास m आहे. मग तुम्ही कसं लिहिणार? कन्सिडर ए बॉडी और कन्सिडर ए ऑब्जेक्ट ऑफ मास m ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. हा पहिल्यांदा सरफेस ऑफ अर्थ घेतलं बरोबर. पहिलं सरफेस ऑफ अर्थ वरती घेतलं. बघा जेव्हा सरफेस ऑफ अर्थ वरती असेल, लेट द ऑब्जेक्ट ऑफ मास m इज ऑन द सरफेस ऑफ अर्थ. देयरफॉर g इक्वल टू gm अपॉन r स्क्वेअर. Let the object of mass m is on the surface of earth, so g equal to gm upon r square. This is equation number 1. This is equation number 1. ठीक आहे. तो अर्थ वरती आहे म्हणजे केस अशी झाली, इथं आहे आणि इथंच ऑब्जेक्ट आहे. आता दुसरं बघा. लेट द ऑब्जेक्ट ऑफ मास m इज ॲट हाईट h. इज ॲट हाईट h. मग इथं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी gh असणार आणि gm अपॉन काय येणार? r प्लस hचा स्क्वेअर. सो इक्वेशन नंबर 2. बघा आता दोघांचा रेशो घ्यायचा gh बाय g. gh अपॉन g. सो gm अपॉन r प्लस h ब्रॅकेट स्क्वेअर डिवाइडेड बाय gm अपॉन r स्क्वेअर. gm ला gm गेला वरती r स्क्वेअर आला. सो gh अपॉन g इक्वल टू r स्क्वेअर अपॉन r प्लस h ब्रॅकेट स्क्वेअर. ओके. देयरफॉर gh इक्वल टू gr स्क्वेअर अपॉन r प्लस h ब्रॅकेट स्क्वेअर. ओके. आता काय करायचंय बघा, लक्ष द्या लक्ष द्या. सो gh इक्वल टू g बाहेर घेतला मग r स्क्वेअर अपॉन r प्लस h होल ब्रॅकेट स्क्वेअर. दोघांचा स्क्वेअर r स्क्वेअर अपॉन r प्लस hचा स्क्वेअर आहे मग एकत्र घेतला. सो gh इक्वल टू मी r ने डिवाइड केलं, r ने डिवाइड केल्यावर 1 येणार, r ने डिवाइड केल्यावर 1 येणार आणि इथे येणार h बाय r चा स्क्वेअर. मग कसं होणार? gh इक्वल टू g इंटू इथं 1चा स्क्वेअर खाली 1 प्लस h बाय r होल ब्रॅकेट स्क्वेअर. सो gh इक्वल टू g इंटू 1 प्लस h बाय r रेज टू -2. हे जर बायनोमियलनी सोडवलं तर पहिली टर्म हीच राहणार. नंतर येणार -2h अपॉन r प्लस टर्म्स कंटेनिंग हायर ऑर्डर ऑफ h बाय r. हायर ऑर्डर ऑफ h बाय r. h बाय r इज व्हेरी स्मॉल. सो h बाय r स्क्वेअर ऑल्सो व्हेरी स्मॉल. मग हे सगळं स्मॉल आहे. मग ह्या सगळ्या ज्या पुढच्या टर्म्स आहेत ह्या सगळ्या निग्लेक्ट करून टाकायच्या. मग काय होणार बघा, दॅट gh इक्वल टू g इंटू ब्रॅकेट 1 मायनस 2h बाय r. 1 मायनस 2h बाय r. सो दिस इज द रिक्वायर्ड एक्सप्रेशन. सगळ्यांना समजलं?
सगळ्यांना समजलं का सांगा. ओके, व्हेरी सिम्पल. बघा पहिल्यांदा काय म्हणायचं, लेट द ऑब्जेक्ट ऑफ मास एम इज ऑन द सरफेस ऑफ अर्थ, सो जी इक्वल टू जी एम अपॉन आर स्क्वेअर. त्यानंतर म्हणायचो ॲट हाईट एचला आहे, सो जी एम अपॉन आर प्लस एच ब्रॅकेट स्क्वेअर. दोघांचा रेशो घेतला, जी एमला जी एम कट झाला, त्यांना एकाच ब्रॅकेटमध्ये घेतलं, एकाच ब्रॅकेटचा स्क्वेअर केला, आरने डिवाईड केलं, मग ह्या पदी आला. ह्याला वरती घेतलं तर हा -2 आला, याचं एक्सपान्शन केलं तर 1 - 2h बाय आर आला. पुढं टर्म्स कंटेनिंग एच बाय आरच्या हायेस्ट टर्म आहेत. आता एच लय छोटा असतो आर लय मोठा असतो, मग डिनॉमिनेटर मोठा आहे, याचा अर्थ एच बाय आर रेशो फार छोटा आहे, त्याला डिलीट करून टाकला. ओके ओके. आता फॉर्म्युला काय आला आहे बघा, फॉर्म्युला इज व्हेरी इम्पॉर्टंट. फॉर्म्युला इज व्हेरी इम्पॉर्टंट. GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. बघा सॉल्व एक्झाम्पल. मी सॉल्व एक्झाम्पल तुम्हाला शिकवते, तुम्हाला अनसॉल्व नक्कीच येतील, काहीच प्रॉब्लेम नाही. ॲट वॉट डिस्टन्स, पहिलाच प्रश्न म्हणतात किती आहे 5.7. ॲट वॉट डिस्टन्स, ते डिस्टन्स म्हणतात, म्हणजे एच इक्वल टू क्वेश्चन मार्क. ॲट वॉट डिस्टन्स अबव द सरफेस ऑफ अर्थ द ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी डिक्रीजेस बाय 10%. मग ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी डिक्रीजेस बाय 10%. मग G2 इक्वल टू जो आहे, G2 इक्वल टू डिक्रीजेस बाय 10% म्हणजे 90% राहिली. कोणाच्या? इनिशियलच्या. 90% राहिली इनिशियलच्या. 10% कमी झाली म्हणजे 90% उरली, पण जी 90% उरली ती कोणाच्या? इनिशियलच्या. मी असं म्हटलं की माझ्याकडे 100 चॉकलेट होते, 50% संख्या कमी झाली म्हणजे 50 उरले. सो G2 इक्वल टू 90% ऑफ G1. सो G2 इक्वल टू 90 बाय 100 ऑफ G1. G2 इक्वल टू 90 बाय 100 ऑफ G1. ओके, आता GH बघा. व्हॉट इज GH? GH इक्वल टू G इंटू ब्रॅकेट 1 - 2h बाय आर. बरोबर, म्हणजेच GH बाय G इक्वल टू 1 - 2h बाय आर. मग इथे बघा मी काय लिहू शकतो, दिस G2 बाय G1 इक्वल टू 90 बाय 100 आलं. मग तेच GH बाय G काय आला? 90 बाय 100 झाला. इट इज इक्वल टू 1 - 2h बाय आर. इट इज इक्वल टू 1 - 2h बाय आर. ओके, आता याला इकडे घ्या, याला इकडे घ्या. सो 2h बाय आर इक्वल टू 1 - 90 बाय 100. मग 2h बाय आर इक्वल टू किती? 100 - 90 म्हणजे 10. सो 10 बाय 100. सो दॅट h इक्वल टू इथं दोन्ही 5 आले, 5 नी 20 आले. सो h इक्वल टू 1/20 ऑफ आर. h इक्वल टू 1/20 ऑफ आर. सो h इक्वल टू 1/20 इंटू 6400 काय आहे? किलोमीटर. रेडियस ऑफ अर्थ इज 6400 किलोमीटर. मग या झिरोला हा झिरो गेला, मग 640 भागिले 2 म्हणजे 320 काय आला? किलोमीटर. प्रॉब्लेम समजला का?
ठीक आहे. चलो नेक्स्ट, व्हेरिएशन ऑफ डेप्थ. तुम्हाला IMP सांगितलंय. व्हेरिएशन ऑफ डेप्थ बघा, व्हेरिएशन ऑफ डेप्थ. नाव दिस इज द अर्थ. ही अर्थ आहे. अर्थची ओरिजिनल कंडिशन आहे. मग त्याचं मास M असणार, त्याची रेडियस R असणार, त्याचा G असणार. आता सडनली काय आली, व्हेरिएशन ऑफ डेप्थ म्हणजे सुरुवातीला ऑब्जेक्ट कुठं होता, ऑन द सरफेस ऑफ अर्थ. इनिशियल द ऑब्जेक्ट इज ऑन द सरफेस ऑफ अर्थ. बघा, कन्सिडर ए मास ऑफ ऑब्जेक्ट M is on the surface of earth. मग त्यावेळेस काय होणार, G इक्वल टू GM अपॉन R². मग मास काय असतं, मास इक्वल टू डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. का बरं, डेन्सिटी इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम असतं, बरोबर. मग M इक्वल टू डेन्सिटी रो, व्हॉल्यूम काय 4/3 पाय R³. Volume of earth is 4/3 pi R³. So G equal to G into M म्हणजे रो into 4/3 pi R³ upon R². R² ला R³ गेला, R राहिला. So G equal to 4/3 pi rho GR. 4/3 pi rho GR. याला म्हटलं इक्वेशन नंबर 1. आता याला मी डेप्थला नेला, मग डेप्थला नेला म्हणजे अर्थ एवढीच झाली. म्हणजे ही केस कशी झाली, ही केस अशी झाली की ही अर्थ होती. त्यावेळेस M होता, R होता, G होता, रो होता आणि असंच होतं, बरोबर. आता काय झालं, हा जो मास आहे, हे जे मास आहे, या मासला खाली नेलं म्हणजे केस कशी झाली हो, परत एकदा ही अर्थ आहे, ही छोटी अर्थ आहे आणि त्याच्यावरती हे मास बसलेलं आहे, बरोबर. मग आता ह्या सेकंड केसमध्ये काय घडलं, याचं मास काय असणार, M' असणार. आता तो डेप्थ Dला आला, एवढा खाली आला म्हणजे याची रेडियस काय उरली हो, हेच फार महत्त्वाचं आहे, R-D. मग याची रेडियस आली R-D. याचा G काय असणार, GD असणार आणि डेन्सिटी मात्र बदलणार नाही. दोन्ही केस व्यवस्थित समजल्या का मला सांगा, दोन्ही केस डिफरन्शिएट झाल्या का मला सांगा. पहिली केस म्हणजे काय, अर्थच्या सरफेसवरती मासला डेप्थला आणलं, मग डेप्थपर्यंत काय आलं, छोटा अर्थ दाखवला, छोटा अर्थ सारखं झालं. म्हणजे केस काय आली, छोटी अर्थ आणि त्याच्यावरती मास. सेकंड केस बघा, मी परत एकदा सांगतो, हे मास आहे, दिस इज द मास ऑन द सरफेस ऑफ अर्थ. त्यावेळेस ही अर्थ होती, बरोबर. आता काय आलं, ते जे मास आहे त्या मासला मी डेप्थला नेलं, मासला कुठं नेलं, डेप्थला. मग डेप्थला नेलं, मग त्यावेळेस एवढी अर्थ राहिली, बरोबर. मग पहिल्या केसमध्ये पहिली जी केस होती त्यावेळेस ओरिजिनल सगळं, मास कोण M, रेडियस R, G रो. आता तो डेप्थला आला. असं जस्ट डोळ्यासमोर इमॅजिन करा ना, इमॅजिन की तो मास खाली आणला. मग जोपर्यंत आणला, ज्या डेप्थपर्यंत आणला त्याच्यावरचं सगळं जर मास काढून टाकलं तर काय होणार, ही अर्थ होणार आणि परत एकदा मास आला. मग त्यासाठी मास M' असणार, त्याची रेडियस R-D असणार. का बरं, ही फुल रेडियस कोण आहे, ही R आहे. ही फुल रेडियस कोण आहे, ही फुल रेडियस R आहे. त्याच्यामधनं एवढी डेप्थ सबट्रॅक्ट झाली, मग उरला कोण, R-D.
सेजल थिगळे आता समजलं का? बघा मग मी आता काय म्हणणार, मी असं म्हणणार कन्सिडर एम डॅश कसा आला एकदा परत एक्सप्लेन करा ना सर. अरे बाळा, ही अर्थ होती, त्याला डेप्थला खाली आणला, इथपर्यंत खाली आणला, मास इथं बसला, मग आता हे असं झालं ना, इथे असं झालं ना, तो सेम दिसलं पाहिजे ना. इथं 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 डोक्यावर बसलाय, हा डोक्यावर बसलाय, डोकं हे, आता परत खाली आणलं म्हणजे डोकं हे झालं ना. ओके चला, उद्या परीक्षा आहे त्यामुळे परीक्षेपुरतं समजून घ्या. कन्सिडर द मास यम इज ॲट डेप्थ डी मग डायरेक्ट लिहायचं जी डी इक्वल टू जी इंटू यम डॅश अपॉन आर मायनस डी ब्रॅकेट स्क्वेअर. ओके, जी डी इक्वल टू जी इंटू यम डॅश डेन्सिटी इंटू वॉल्यूम काय येणार 4/3 पाय आर क्यूब. सो आर मायनस डीचा क्यूब डिवायडेड बाय आर मायनस डीचा स्क्वेअर. मग काय आलं बघा, ह्या आर मायनस डीच्या स्क्वेअरला हा क्यूब गेला बरोबर. म्हणजे काय आलं, जी डी इक्वल टू 4/3 पाय रो जी आर मायनस डी. आता दोघांना डिवाइड करा. सो जी डी अपॉन जी इक्वल टू 4/3 पाय रो जी आर मायनस डी अपॉन जी 4/3 पाय रो जी आर. मग काय आलं बघा, 4/3 पाय रो जी 4/3 पाय रो जी कॅन्सल. माझ्यासारखं एवढं घाणेरडं कॅन्सल करू नका परीक्षेला, ॲक्च्युली कट करायचं नसतं परीक्षेला. हां सो जी डी बाय जी इक्वल टू आर मायनस डी अपॉन आर. सो जी डी इक्वल टू काय येणार, जी इंटू ब्रॅकेट 1 मायनस डी बाय आर. सो दिस इज द इफेक्ट ऑफ डेप्थ. दोन्ही ठिकाणी बघा मास टाकलं. मास म्हणजे काय, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम टाकला, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम टाकला, परत एकदा डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम टाकला, डेन्सिटी इंटू व्हॉल्यूम. दोघांचा रेशो घेतला, ते कॅन्सल झालं, एवढं आन्सर आलं. ओके, फॉर्म्युला काय आलं, फॉर्म्युला लक्ष द्या. दोन फॉर्म्युले तुमच्याकडे तयार झाले. जी एच इक्वल टू जी इंटू ब्रॅकेट 1 मायनस 2h बाय आर and that GD equal to G into bracket 1 minus D upon R. 1 minus D upon R. ओके, हे तुमचे फॉर्म्युले पाठ झाले असतील. हे तुमचे 2 फॉर्म्युले पाठ झाले असतील. फॉर्म्युले पाठ झाले का?
ओके, चला ह्या डेप्थवरती एक प्रॉब्लेम घेऊया आपण. या डेप्थवरती एक प्रॉब्लेम घेऊया आपण. या डेप्थवरती एक प्रॉब्लेम घेऊया. बघा म्हणजे कसं झालं, एक लक्षात घ्या, हे उद्या MCQ तुम्हाला येऊ शकतं. ॲट द सेंटर ऑफ अर्थ G इक्वल टू 0, त्यामुळे वेट किती आलं 0. जसं आपण पृथ्वीच्या खाली जातो तसं G ची व्हॅल्यू कमी होत जाते. जसं आपण पृथ्वीच्या खाली जातो तशी G ची व्हॅल्यू कमी होत जाते. आणि जसं आपण पृथ्वीच्या वरती जातो, जसं आपण पृथ्वीच्या वरती जातो तेव्हा सुद्धा G ची व्हॅल्यू कमी होते. म्हणजे पृथ्वीच्या वरती जरी गेलं, पृथ्वीच्या सरफेसच्या वरती जरी गेलं तरी G ची व्हॅल्यू कमी होणार आहे. आणि पृथ्वीच्या सरफेसच्या खाली जरी गेलं तरी G ची व्हॅल्यू कमी होणार आहे. म्हणजे ऑन द सरफेस ऑफ अर्थ इट इज मॅक्झिमम. बघा, ऑन द सरफेस ऑफ अर्थ इट इज मॅक्झिमम. अँड ॲट द सेंटर ऑफ अर्थ, ॲट द सेंटर ऑफ अर्थ, ॲट द सेंटर ऑफ अर्थ दिस G इज 0, सो वेट ऑफ ऑब्जेक्ट इज 0. कसं काय बरं, टाका बरं डेप्थला R घ्या. ह्या डीच्या ठिकाणी R घ्या. जर या डीच्या ठिकाणी मी R घेतला म्हणजे ऑब्जेक्ट डायरेक्ट सेंटरला गेला. सेंटरला गेला म्हणजे डी इक्वल टू किती झाला, डी इक्वल टू R झाला. रेडियस एवढा तो खाली आला, सेंटरला गेला म्हणजे डेप्थ किती झाली, रेडियस. मग डी टाका. मग GD इक्वल टू काय येणार, G इंटू 1 मायनस R बाय R. R बाय R किती येणार, भविष्यात 1 येणार. हा 1 आला, 1 मायनस 1 काय होणार, 0. म्हणजे हे सगळंच काय होणार, 0. तुम्ही 4 वाक्य लक्षात ठेवा, 4 वाक्य लक्षात ठेवा. जसं आपण पृथ्वीच्या आतमध्ये जातो, जसं आपण पृथ्वीच्या खाली जातो, मराईनमध्ये जातो, खाणीमध्ये जातो, जसं आपण पृथ्वीच्या आतमध्ये जातो G ची व्हॅल्यू कमी होते. जसं आपण पृथ्वीच्या सरफेसपासून वरती जातो G ची व्हॅल्यू कमी होते. 2 सेंटेन्स कळले. ॲट द सेंटर ऑफ अर्थ द G इज 0, वेट इज 0. अँड ऑन द सरफेस ऑफ अर्थ द व्हॅल्यू ऑफ G इज मॅक्झिमम, मीन्स वेट इज मॅक्झिमम. आणि सगळ्यात जास्त कुठं असतं तर ते पोल्सला असतं. पोल नॉर्थ पोल, साऊथ पोलला सगळ्यात जास्त G ची व्हॅल्यू असते. म्हणजे आपलं वेट सगळ्यात जास्त पोलला असतं आणि अर्थच्या सेंटरला 0 असतं. सगळ्यांच्या डोक्यात 4 वाक्य आली का? हॅलो, हां, नाव नोंदवून घ्यायचं तिथं. हो, त्या वहीमध्ये नवीन 12वीला ज्यांचे नाव नोंदवलेत नाही, 15-20 मुलांचे नवीन ॲडमिशन 12वीला झालेत. हां, तर ते 12वीला जे ॲडमिशन झाले त्यांचं आपण इन्क्वायरी रजिस्टरमध्ये इन्क्वायरी लिहून घेतली. हां, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घ्यायचे. 10 एप्रिलपासून क्लास चालू होणार. 10 एप्रिल इंटिग्रेटेडची बॅच आणि MGVची बॅच 10 एप्रिलला चालू होणार आहे. हां, 10 एप्रिलला रविवार आहे, त्या दिवशी. ठीक आहे, हो. ओके, सगळ्यांना समजलं? ठीक आहे. आता बघा, तुम्हाला ती डायग्रॅम शिकायची आहे, कारण की तुम्ही ती एकदम भंगार डायग्रॅम काढली होती. एकदम भंगार डायग्रॅम काढली होती तुम्ही. आता ही अर्थ आहे, ही अर्थ आहे, ही काय अर्थ.
बघा ही अर्थ आहे, ही अर्थ आहे. आता प्रोजेक्शन ऑफ सॅटेलाईटमध्ये काय करतात, ह्या अर्थपासून सॅटेलाईटला असं वरती नेतात, वरती नेतात एवढ्या हाईटला वरती नेतात आणि त्याच्यानंतर रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने त्याला हॉरिझॉन्टल करतात. मग हॉरिझॉन्टल केल्यानंतर हा काय करतो, फिरतो. मग याला हॉरिझॉन्टल केल्यानंतर जी व्हेलॉसिटी असते त्याला आपण हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी म्हणतो. म्हणजे सॅटेलाईटला काय करतात, रॉकेटच्या वरती ठेवतात, रॉकेट लॉन्च करतात, रॉकेट लॉन्च केल्यानंतर एका डिझायर्ड हाईटपर्यंत वरती त्याला नेतात. ह्या एवढ्या हाईटपर्यंत त्याला नेलं, मग तो इथं पोचल्यानंतर रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने त्याला हॉरिझॉन्टल करतात आणि ती जी हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी असते ती VH असते आणि मग तो काय होतो, तो असा रोटेट होतो. जर ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इज इक्वल टू क्रिटिकल व्हेलॉसिटी असेल, हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इक्वल टू क्रिटिकल व्हेलॉसिटी असेल तर सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरतो. म्हणजे VH इक्वल टू VC असेल तर सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरतो. मग VC म्हणजे कोण आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी. VC म्हणजे कोण आहे, क्रिटिकल व्हेलॉसिटी. जर ती व्हेलॉसिटी क्रिटिकलपेक्षा जास्त झाली, जर ती व्हेलॉसिटी क्रिटिकलपेक्षा जास्त झाली आणि एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा कमी झाली, म्हणजे सगळ्यात एस्केप मोठी असणार, नंतर ती हॉरिझॉन्टल असणार आणि क्रिटिकलपेक्षा ती हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी जास्त झाली पण एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा कमी झाली तर त्याचं ऑर्बिट जे असतं ते इलिप्टिकल ऑर्बिट असतं. सो VC इज लेस दॅन VH इज लेस दॅन VE. मग त्याला म्हणायचं इलिप्टिकल ऑर्बिट. त्याला काय म्हणायचं, इलिप्टिकल ऑर्बिट. इट इज कॉल्ड ॲज इलिप्टिकल ऑर्बिट. तर त्याला मी म्हणणार आहे इलिप्टिकल ऑर्बिट. ओके, इलिप्टिकल ऑर्बिट. जर त्याची व्हेलॉसिटी जर हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इक्वल टू एस्केप व्हेलॉसिटी झाली तर त्याचा जो पाथ असतो तो पॅराबोलिक पाथ असतो आणि तो पॅराबोलिक पाथने असा बाहेर जातो. बघा हा पॅराबोलिक पाथ आहे. मग ह्या ठिकाणी काय म्हणणार, दिस हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इक्वल टू एस्केप व्हेलॉसिटी. जर हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इक्वल टू एस्केप व्हेलॉसिटी आली तर तो पॅराबोलिक पाथ असतो. बघा पहिलं सर्कल आलं, दुसरं इलिप्स आलं, तिसरं पॅराबोलिक पाथ असतं. जर ती हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा जास्त झाली, दिस हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इज ग्रेटर दॅन एस्केप व्हेलॉसिटी. जर एस्केप व्हेलॉसिटीपेक्षा जास्त झाली, बघा हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इज ग्रेटर दॅन एस्केप व्हेलॉसिटी तर तो हायपरबोलिक पाथने बाहेर जातो. लक्षात ठेवा, ह्या दोन्ही केस काय होतात, ते सॅटेलाइट फिरत नाही अर्थच्या भोवती तर काय होतं, एस्केप होतं. काय होतं, एस्केप होतं. काय होतं, एस्केप होतं. ओके. आणि एक पहिली केस बघा, पहिली केस तो इलिप्टिकल पाथने फिरतो. बघा तो इलिप्टिकल पाथने फिरतो केव्हा, जेव्हा ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी असते ना ती क्रिटिकलपेक्षा कमी असते. इफ द हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी इज लेस दॅन क्रिटिकल व्हेलॉसिटी त्यावेळेस तो इलिप्टिकल पाथने फिरतो. पण इलिप्टिकल पाथने फिरतो पण तो क्रिटिकलच्या आतमध्ये असतो. इथं ॲपोजी असतं आणि इथं एपीजी असतं. ओके, सगळ्यांना प्रोजेक्शन समजलं का, प्रोजेक्शनची डायग्राम समजली का, प्रोजेक्शन आणि त्याची डायग्राम समजली का, बोला. ही डायग्राम येणारच आहे परीक्षेला. आता मी एकदा तुम्हाला भराभरा काढून दाखवतो. बघा ही अर्थ आहे, या अर्थपासून त्याला वरती नेला एच एवढ्या हाईटला, त्याला प्रोजेक्ट केला, ही हॉरिझॉन्टल व्हेलॉसिटी आली.
आता ही हॉरिझॉन्टल वेलॉसिटी इक्वल टू क्रिटिकल असेल, हॉरिझॉन्टल वेलॉसिटी इक्वल टू क्रिटिकल वेलॉसिटी असेल तर तो सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरणार. जर ही हॉरिझॉन्टल वेलॉसिटी क्रिटिकलपेक्षा कमी असेल तर तो इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरेल. जर ती एस्केपपेक्षा कमी असेल आणि याच्यापेक्षा जास्त परत इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरेल. जर ती इक्वल टू एस्केप असेल तर पॅराबोलिक पाथ, एस्केपपेक्षा जास्त असेल तर हायपरबोलिक पाथ. ओके, डायग्रॅम चांगली काढा, डायग्रॅम चांगली काढा, डायग्रॅम चांगली काढा. परीक्षेला डायग्रॅम अतिशय सुंदर काढायची आहे. ओके, आता आपल्याला घ्यायचं आहे द पिरियड ऑफ सॅटेलाइट. पिरियड ऑफ सॅटेलाइट घ्यायचे, पिरियड ऑफ सॅटेलाइट. हे डेरिव्हेशन पण येणार यास सांगितलंय, म्हणजे लय दिवसापासून सांगतात हे डेरिव्हेशन येणार, हे डेरिव्हेशन येणार, हे डेरिव्हेशन येणार, हे डेरिव्हेशन येणार. मग पिरियड ऑफ सॅटेलाइट, पिरियड ऑफ सॅटेलाइट. मग पहिल्यांदा लिहायची डेफिनेशन. डेफिनेशन, द टाइम टेकन बाय ए सॅटेलाइट. आधी इथं पार्टिकल नाही म्हणायचं, सॅटेलाइट अख्खा मोठा. द टाइम टेकन बाय ए सॅटेलाइट, द टाइम टेकन बाय ए सॅटेलाइट, द टाइम टेकन बाय ए सॅटेलाइट टू कंप्लीट one revolution. The time taken by a satellite to complete, the time taken by a satellite to complete one revolution, the time taken by a satellite to complete one revolution around the earth is called, one revolution is very important. The time taken by a satellite to complete one revolution around the earth is called as period of satellite, is called as period of satellite. आता मला सांगा वेलॉसिटी इक्वल टू काय असतं? वेलॉसिटी इक्वल टू काय असतं? डिस्टन्स अपॉन टाइम. वेलॉसिटी इक्वल टू काय असतं? डिस्टन्स अपॉन टाइम. For one revolution, आता इथे एकच रेव्होल्यूशन घडते का नाही? इथे एकच रेव्होल्यूशन घडते का नाही? फॉर वन रेव्होल्यूशन मला सांगा डिस्टन्स कवर्ड किती आहे? इक्वल टू सर्कम्फरन्स. डिस्टन्स कवर्ड इक्वल टू सर्कम्फरन्स. डिस्टन्स कवर्ड इक्वल टू सर्कम्फरन्स. टाइम म्हणजे काय? पिरियड. पिरियड म्हणजे कॅपिटल टी. सर्कम्फरन्स काय येणार? 2πr. बघा, द टाइम टेकन बाय अ सॅटेलाइट, ही अर्थ आहे, ही अर्थ आहे आणि या अर्थच्या भोवती सॅटेलाइट फिरतंय. मग इट इज इक्वल टू सर्कम्फरन्स इक्वल टू 2πr. ओके, सर्क्युलर ऑर्बिट. फॉर सर्क्युलर ऑर्बिटसाठी वेलॉसिटी काय असते? इट इज इक्वल टू क्रिटिकल वेलॉसिटी. क्रिटिकल वेलॉसिटी व्ही सी असते. मग व्ही सीचा फॉर्म्युला काय? GM अपॉन स्मॉल आर. व्ही सीचा फॉर्म्युला काय? GM अपॉन स्मॉल आर. बघा, इथं मी मांडलं वेलॉसिटी इक्वल डिस्टन्स अपॉन टाइम. इथं वन रेव्होल्यूशन आहे. वन रेव्होल्यूशन डिस्टन्स काय? सर्कम्फरन्स. टाइम काय? पिरियड. वेलॉसिटी इक्वल टू क्रिटिकल वेलॉसिटी. व्ही सी इक्वल टू GM अपॉन आर. ओके, मग वेलॉसिटी बघा, वेलॉसिटी काय? व्ही सी इक्वल डिस्टन्स कोण आहे? सर्कम्फरन्स अपॉन पीरियड कोण आहे? टाइम. सो टाइम इक्वल टू 2πr अपॉन व्ही सी. सो पीरियड इक्वल टू 2πr अपॉन व्ही सी अंडर रूट GM अपॉन आर. स्क्वेअरिंग ऑन बोथ साइड्स. नको, स्क्वेअर नाही करायचं लगेच. मग काय आलं? टी इक्वल टू 2πr आर अपॉन अंडर रूट GM अपॉन अंडर रूट आर. याला वरती घेतला. सो टी इक्वल 2πr इंटू रूट आर अपॉन रूट GM
ओके ओके ओके. सो टी इक्वल टू 2 पाय. इथं काय आलं, इथं काय आलं, अंडर रूट. हा आर मध्ये आर आत गेल्यावर काय होणार, आर स्क्वेअर इंटू आर अपॉन जी एम. सो टी इक्वल 2 पाय आर क्यूब अपॉन जी एम. So this is the required expression for the period. This is the required expression for the period of a satellite. मग r काय असतो, r plus h. So t equal to 2 pi under root r plus h bracket cube upon gm. Very simple. पहिल्यांदा डेफिनेशन स्टार्ट करायचं. Period of satellite. The time taken by a satellite to complete one revolution अराउंड द अर्थ इज कॉल्ड ॲज पिरियड ऑफ सॅटेलाइट. मग डायग्रॅम वगैरे काढा. ओके. मग वेलॉसिटी इक्वल डिस्टन्स अपॉन टाईम आहे, पण इथं फक्त कंपल्सरी 1 रेव्होल्युशन झालं. मग 1 रेव्होल्युशनमध्ये डिस्टन्स कवर्ड किती आहे, सरकमफरन्स 2 पाय आर. टाईम कोण आहे, पिरियड. सर्क्युलर ऑर्बिट आहे, मग सर्क्युलर ऑर्बिटला वेलॉसिटी काय असते, क्रिटिकल वेलॉसिटी. दिस इज द फॉर्म्युला फॉर क्रिटिकल वेलॉसिटी. सो व्ही सी इक्वल टू जी रूट जी एम अपॉन आर. मग व्ही सी काय आला, 2 पाय आर अपॉन टी. बघा 2 पाय आर टाकला, इथं टी टाकला, इथं व्ही सी आला. मग टी इक्वल टू काय आला, असा आला, व्ही सीचा फॉर्म्युला टाकला. बरोबर. आता याला रूट आरला वरती घेतला, रूट आरला. मग या आरला आतमध्ये घेऊन टाकला, आर स्क्वेअर झाला. मग आर क्यूब झाला, मग आर प्लस एचचा क्यूब झाला. सगळ्यांना डेरिवेशन समजलं, पिरियडचं डेरिवेशन समजलं, महत्त्वाचं डेरिवेशन आहे. ओके. एम सी क्यू करा, एम सी क्यू करा, एम सी क्यू करा, एम सी क्यू करा. आपण आता थोडासा एक ब्रेक घेणार आहोत. 30 मिनिटाचा, 30 मिनिट्सचा ब्रेक घेणार आहे. 30 मिनिट्सचा ब्रेक घेणार आहे आपण 7:15ला भेटूया, 7:15 PM ला. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, कॅपिटल जीचं SI युनिट, कॅपिटल जीचे डायमेन्शन, स्मॉल जीचे SI युनिट, त्याचे डायमेन्शन, हे सगळं करायचं आहे. बरोबर. आणि मी एक प्रॉब्लेम सांगतो तुम्हाला, तो करा. एम सी करा, 4ही MCQ करा. पुस्तकाच्या खालचे MCQ तोंडपाठ पाहिजेत. आणि पेज नंबर 98, पेज नंबर 98 वरचा प्रॉब्लेम नंबर 3 करा. कायनेटिक एनर्जी, पोटेन्शियल एनर्जी, टोटल एनर्जी, बाइंडिंग एनर्जी. व्हॉट इज बाइंडिंग एनर्जी? Binding energy is the negative of total energy. Binding energy is the negative of total energy. एवढं करा प्लीज. ओके ओके. आपण 7:15ला भेटूया. आणि 7:15ला आता आपण इम्पॉर्टंट क्वेश्चन्स घेऊया. इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. कोनिकल पेंडुलम शिकवतो मी, कोनिकल पेंडुलम शिकवतो मी. बाकी मी तुम्हाला ऑफलाईनला जे शिकवले ते परत शिकवणार नाही. थर्मल प्रॉपर्टीज मी काय आता शिकवत बसत नाही. मेकॅनिकल प्रॉपर्टीजचं डेरिवेशन आपण शेवटचं घेऊया, ते येणारच आहे. त्याच्यानंतर आपण कोनिकल पेंडुलमचं एक डेरिवेशन घेऊया. कोनिकल पेंडुलमचं डेरिवेशन घेऊ. त्यानंतर मेकॅनिकल प्रॉपर्टीजमधलं डेरिवेशन घेऊ. आणि थोडेसे वेक्टर्समधले परत तुम्हाला एकदा गणित बघू. तुम्ही ते रेंज कॅपिटल एचचा फॉर्म्युला, प्रोजेक्टाईल मोशनमधले डेरिवेशन्स करा. ते सिम्पल आहेत, ते येणार आहेत परीक्षेला. ओके. चलो थांबूया, आपण 7:15ला परत भेटू. बाय बाय. अभ्यास करण्यासाठी वेळ दिला आहे. ग्रॅव्हिटेशनचा आता एकही मार्क नाही.